नमस्कार मंडळी, आज मी नाश्त्यासाठी बनवले आहेत मेंदूवडे आणि त्याच्याबरोबर मस्त अशी खोबऱ्याची चटणी पण बनवली आहे। तर हे मेंदूवडे एवढे चविष्ट झालेत ना की तुम्ही 2 काय 3 काय 4 काय असे भरपूर खाल, 4-5 खाल आणि खूप छान आहे आणि मस्त असं पोटभर खाऊ शकाल। तर हे मेंदूवडे कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। आता मी ही 1.5 वाटी ना उडदाची डाळ ती रात्री मी भिजत ठेवली होती आणि त्याला चांगली ना आता मी सकाळी चांगली स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने आणि चाळणीमध्ये पाणी गाळायला ठेवलं होतं। आता मी ही वाटून घेणार आहे मिक्सरला। तर वाटताना ना पाण्याचा वापर थोडा कमी करायचा, पण काय काय आता माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं जरा वाटायला प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त घातलेलं नाही आहे। आणि हिरवी मिरची घालायची आहे। ह्याच्यात पाहिजे तुम्ही आलं पण घालू शकता, पण मी नाही घातलंय, फक्त मिरचीच घातली, ती गावठी मिरची आहे। आता हे मिक्सरला आपण भरडून घ्यायचं आहे, थोडंसंच पाणी घालायचं। तर मी जास्त पाण्याचा वापर केला नाही, फक्त वाटण्यापुरती घेतलेला आहे। आता मी हे सगळं काढून घेणार आहे जे बॅटर तो केलेला आहे। आता याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ घातलं मी 1 चमचा, थोडासा कांदा घालायचा, 1 छोटा कांदा घेतलाय, तो बारीक चिरून घ्यायचा आहे। तर कांदा घालून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची, ती बारीक चिरून घ्यायची, थोडासा कढीपत्ता घालायचा, तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे। आणि आपल्याला घालायचं याच्यामध्ये जिरं घालायचं, तुम्ही याच्या पाहिजे तर खोबऱ्याचे तुकडे पण करून घालू शकता। तर जिरं मी 1 चमचा घातले आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे। आता हे ना चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, जेवढं तुम्ही पीठ हे फेटाल ना तेवढं ते पीठ हलकं होतं आणि मस्त असे ना मेंदूवडे खूप छान असे फुलतात पण खूप छान। तर चांगले जरा ना 5-7 मिनिटं जरा आपल्याला हे फेटायलाच पाहिजे। आणि बघा असं मी चांगलं ना एका डायरेक्शनमध्येच फेटून घेते। आता जर असं बँडिंगसाठी ना थोडंसं मी परत एकदा 1 चमचा म्हणून थोडंसं मी 1 चमचा परत तांदळाचं पीठ घालते, जास्त नाही घालायचं आहे। आणि हे पण जरा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, हे पण तसंच फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जसं मी मगाशी फेटले तसंच फेटायचं आहे आपल्याला। तर तांदळाचं पीठ तुम्ही नंतर आधीच घातलं तरी चालतं 2 चमचे, पण मी आधी बघायसाठी म्हणून मी 1च चमचा घातला होता। आता हे बघा हे कसं पीठ ओळखायचं की झालंय की नाही, तर पाणी घ्यायचं आणि ह्याच्यात पीठ घालून बघायचं। पीठ जर तरंगत असेल ना तर समजून जायचं आपलं पीठ हे तयार आहे, बॅटर तयार आहे। आता मेंदूवडे आपण करायला घेऊया। तर मी आता गॅसवर कढई ठेवली, तेल चांगलं गरम करून घेतलं। तर करायच्या आधी व्यवस्थित परत एकदा फेटून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग मेंदूवडे आपण तेलामध्ये सोडायचे आहेत। तर मेंदूवडे मी हातामध्ये वरच करते, म्हणजे काय करायचं पाण्यात हात घालायचा आपला, त्याच्यावर नंतर आपल्याला तो गोळा घ्यायचा आहे हाताने, म्हणजे पाण्याचा हात लावला तर ते पीठ आपल्या हाताला चिटकत नाही, असं घ्यायचं आणि असं मध्ये आपण अंगठ्याने होल करायचं आहे। तर जरा छोटे मोठे असे आकार येतात, वाकडे तिकडे येतात, पण मस्त असं मेंदूवडेसारखे आकार येतात। तुमचं असं जर गोळे व्यवस्थित थोडे होत नसेल तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ 1 चमचा अजून घालू शकता, पण मी 2 चमच्यामध्ये मस्त असे, कारण हाताला पाणी लावलं ना की ते पीठ हाताला अजिबात चिटकत नाही, त्याच्यामुळे हे मेंदूवडे हातानेच केलेत। काही छोटे मोठे आकार येतात, तर तुम्हाला मोठे करायचे तुम्ही मोठेही करू शकता, तर मी छोटे छोटे असे आकारात केलेले आहेत। आणि मस्त आता काय करायचं आपण बारीक गॅसवर हे भाजायचे आहेत आपल्याला। तर हे बघा, तर बारीक गॅसवर चांगले, म्हणजे आधी तुम्ही सोडताना हवं तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅस बारीक करायचा आहे। जेवढे तुम्ही बारीक गॅसवर करणार तेवढे ते कुरकुरीत होतात, नाही तर आतून ते शिजले जाणार नाही मेंदूवडे। तर मी आता ते मेंदूवडे चांगलेसे भाजायला ठेवले, तोपर्यंत चटणी फटकन होऊन जाईल, तर मी चटणी करून घेते। तर 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चण्याची डाळ घालायची। तर चण्याची डाळ नव्हती म्हणून मी चणे घेतले, म्हणजे चणे भाजके चणे आहेत, ते थोडेसे साली काढून घेतले आणि म्हणजे 1 चमचाभर आहे मोठा। आणि त्याच्यामध्ये 1 हिरवी मिरची घेतली, हिरवी मिरची म्हणजे ही गावठी आहे, त्याच्यामध्ये तिखट असते। 2-3 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे आणि हे एकदा पहिलं भरडून घ्यायचं आहे। भरडून झालं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि वाटलं तर पाणी घालून परत वाटून घ्यायचं आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण जरासं मेंदूवड्यासाठी जरा पातळ असते चटणी, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे। आता आपण याच्यात फोडणी घालायची आहे। तर फोडणी घालायच्या आधी आपण पहिले हे ढवळून घेऊया, कारण मी आत्ताच पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये। तोपर्यंत आपले मेंदूवडे पण बघूया झालेत की नाही। तर हे मस्त वेगळा रंग आलेला आहे छानपैकी, चांगले हे मी बारीक गॅसवर भाजलेले आहेत, म्हणजे कुरकुरीतपणा 1 नंबर आलेला आहे त्याला आणि रंग पण खूप सुंदर आलेला आहे आणि खूप छान असे आकार पण वाकडे तिकडे असे आलेले आहेत, पण छान आहेत आणि चवीला तर अप्रतिम आहे, म्हणजे चव खूप छान आहे। आता मी तुम्हाला तरी पण एकदा दाखवते कसं केलं आहे ते मी। तर हाताला मी पाणी लावलेलं आहे। आता हे बघा असं हाताने एका साईडने गोळा घ्यायचा बघा आणि असं एकत्र करायचं आणि थोडासा होल करायचा आहे अंगठ्याने, फटकन होतात, जास्त वेळही लागत नाही। चमच्यावर केलं की ते परत आपण तो चमचा जरा भिजवायचा, मग त्याला हे करायचं, खूप वेळ जातो, त्याच्यापेक्षा हे सर्वात बेस्ट आहे मला तर वाटतं। नाही जर तुम्हाला आकार जमत असेल तर भजीसारखे सोडायचे, 1 नंबर, चव तर तीच आहे ना, फक्त आकारच द्यायचा आहे ना, तर आपण आकार कुठलाही देऊ शकतो।
आता चटणीसाठी फोडणी घालूया. तर 1 चमचा तेल घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आता फोडणीसाठी मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि एक फक्त लाल मिरची घालणार आहे मी, बेडकी मिरची घातलेली आणि ह्याची फोडणी करून घ्यायची आहे आणि घालायचं आहे. मस्त तयार आहे झटपट अशी खोबऱ्याची चटणी. मस्त करून पहा, या पद्धतीत चटणी खूप छान लागते. तर मेंदूवडे खायची जर इच्छा कधी झाली तर नक्की ह्या पद्धतीत एकदा मेंदूवडे करून पहा. आकार जरा वाकडे तिकडे आलेत तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तर अजून चांगलं ते बँडिंग येऊ शकतं, पण मला असं उडदाच्या डाळीची चव पाहिजे त्याच्यामुळे मी जास्त काही तांदळाचं पीठ घातलेलं नाही आहे. तर हे मेंदूवडे कसे वाटले ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे मेंदूवडे आवडले असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.